हा 5210 ज्या चढायला निघाला नाही तिथून आपला जोडलेला आहे 8055 मॅसी. पहिल्या 2 निवडला होता ना, आता एकटा ओढतोय. निघला बघ. कसं आहे? हजार गेले असते नसते. जो जॉन डियर आपण याच्या ट्रॉलीसोबत आणलेला होता त्याचे मालक 1000 रुपयाची पैन लावायला तयार होते की तुमचा ट्रॅक्टर इथून या दोन्ही टायल्या काढू शकत नाही. हे आपले हेवी डेव्हिस्टेटर गणेश भोसले अशा प्रकारे पूर्णपणे चढ
85-55 पार केलेला आहे. हा कसं आहे हे जे जॉन डिअरचे मालक आहेत ते मागे सरले नंतर. कसं वाटलं एकंदरीत ओ मालक? 1000 गेले असते की नसते? हा हा स्लिप दाखवतो माझा जातो खाली. तुम्हाला कशामुळे गॅरंटी होती येणारच नाही म्हणून? काढला ना पण हा जोडतो.